नमस्कार, मी मनीष सावंत कोकण विथ मनीष एपिसोडमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे। आज आपण एका अशा कलाशीशी भेटणार आहोत जो कलाकार कोकणात राहून कुंभार कला जपतोय, दिवस रात्र मेहनत करून आपली कला पुढे चालू राहावी यासाठी जपतोय। तर ह्या कलाशीशी आपण बोलणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, काय नक्की मातीचं भांडं असतं, आताची परिस्थिती काय आहे, या सगळ्याबरोबर चर्चा करणार आहोत। आपण डायरेक्ट जाऊन त्या कलाकाराला भेटू। चला मग, तुमचं नाव सांगा। माझं नाव कृष्णा कुंभार, गाव झरे बंबर। आज मी दशावतार कलेबरोबर आज मातीचं काम करतो। कारण काय, हा व्यवसाय आजोबा वडील यांच्या पश्चात मी पूर्वजांपासून आतापर्यंत हा सांभाळतो। कारण याला जरी मोल जरी नसलं तरी गरज ही महत्त्वाची हे ध्यानी ठेवून त्याचे एका भांड्याचे पैसे किती येणार याचा विचार न करता आलेला माणूस, दूरवरून आलेला माणूस रिकामा परतून जाऊ नये, गरजेची वस्तू त्याला भेटावी या उद्देशाने ही कला मी जोपासलेली आहे। पण काका मला एक सांगा, आता जे पूर्वजांपासून जी आली कला पण ती कुठेतरी लुप्त व्हायला लागली, कारण की आता एक्वागार्ड, स्टीलची भांडी, मोठे मोठे कळशे, त्यामुळे ही मातीची भांडी कोण जास्त नेत नाही। तर त्याबद्दल तुम्ही काय? कारण आता आधुनिक काळ आहे, विज्ञान युग आहे, त्याच्यामुळे कसं प्रत्येकाची ओढ ही त्या बाजूने, कुठं फ्रीज म्हणा आणि अशा प्रकारची जी अवजारे आले त्या प्रत्येक वापर करतात। आता मातीची भांडी सहसा कोणा वापर करू शकत नाही। आणि मातीची भांडी आहे ती फक्त कशी सांस्कृतिक कार्यक्रम, उदाहरणतः लग्न समारंभ, हळदी समारंभ किंवा एखादा मृत्यू झाला असेल त्याला त्या वापरण्यासाठी ते पाहिजे। ह्याच्यासाठी आता जास्त भांडी लोक नेतात, बाकी घरगुती यूज साठी काय नाही, ते आता बंद झाले आहे। उदाहरणतः त्यावेळी ते आमटे वगैरे करायचे, मला त्याच्या भांड्या पाण्याचे किंवा थंड पाण्यासाठी तीच वापरायची, आता ते कोणाला नको आहे। या मटक्यातील जी थंड पाण्याला चव आहे ती एक्वागार्ड किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये अजिबात, कारण का मातीची माती शेवटी आम्ही मातीतूनच आलो आणि मातीतच जाणार आहे। त्यामुळे मातीची चव आहे ती आरोग्याला चांगली आहे। आता जी वेगळीच गोडवा, वेगळा थंडावा त्या पाण्यात म्हणजे, आणि त्याच्यामुळे ही रोगराई आलेली आहे ना, ती कशामुळे आम्ही मातीची भांडी घ्यावी हा उद्देश नाही आमचा, पण त्याचा वापर करावा जेणेकरून आपले आरोग्य तरी तेवढं तात्पुरतं ठीक राहील। म्हणून मातीच्या भांड्यात जेवण करणं, पाणी पिणं याचा सर्रास वापर करावा, हे आम्ही जेणेकरून लोकांची प्रकृती चांगली राहील, आरोग्य चांगलं राहील, चांगलं बिन राहील, वापर करावा। मला एक सांगा, आता दशावतारी नाटक पण तुम्ही करता, म्हणजे एवढं जागरण करून हे मग कसं मॅनेज तुम्हाला होतं? कारण का आता कला ही करायलाच पाहिजे, त्याच्यामुळे प्रपंच आहे। कारण आता या युगात नोकऱ्या मिळणं कठीण झाल्या आहे, त्याच्यामुळे ही कला नाटक करून मी सकाळी रात्रभर जागरण करून सकाळी येऊन कला करतो, मी मातीची भांडी कला करतोय किंवा कला जपतो हे म्हणणं विचित्र आहे। कारण का त्याच्याबरोबर पोट भरतं, एका दशावतारात तसं काय पोट भरत नाही, आणि प्रपंच असल्यामुळे इतर कामं होत नाही, शेतीची वगैरे काय कामं आहे ती होत नाही ना। पण एकाच वेळी तुम्ही दोन कला जपताय, दशावतार आणि ही कुंभार कला जी आहे, आवड आहे, दशावताराची आवड आहे मला, आणि हा माझा प्रापंचिक धंदा आहे। मला आता ना थोडक्यात माहिती द्या की एक भांड जे आहे, एक शेवटी हे कलर भांड, कम्प्लीट भांड कसं तयार होतं? आता हे भांड तयार करायला परिपूर्ण हे भांड परिपक्व झालेलं आहे, म्हणजे रंगकाम करून वगैरे झालेलं आहे। मग प्रथमतः कसं अशा तऱ्हेची चिकण माती असते, ते आमच्या दोडामार्ग परिसरात नाही, अगोदर होती। मग कुठून आणतो तुम्ही? आता ही तिकडून सावंतवाडी इन्सुलीतून आणलेली आहे। ते कसे त्याची किंमत जास्त, चिकण माती आहे। अशा प्रकारचे खडे आणून ते अशा प्रकारचे आमचा दगडी हातोडा घेऊन बारीक पीठ करावं लागतं, एकदम चाळणीत चाळून, म्हणजे ते ज्यावेळेस चपाती भाजतात, भाकरी भाजतात त्या प्रकारचं पीठ करावं लागतं। त्याच्यानंतर ते पाण्यात भिजवून ज्या प्रकारची पाहिजे तशी ती तयार करावी लागते, चिकन माती तयार करावी लागते, जेणेकरून आकार व काढलेला आकार तसा स्थिर उभा राहील अशा प्रकारची माती तयार करावी लागते।
त्याच्यानंतर काढलेलं भांड उन्हात ठेवून 1-2 तास ते वाळत ठेवायला पाहिजे, म्हणजे ते तयार करायला पाहिजे. ती दगड आणि पेटणी म्हणतात त्याला आमच्या गावठी भाषेत. उन्हात त्याला सुकवलं पाहिजे, घट्ट केलं पाहिजे, तयार करायला पाहिजे. म्हणजे झालेलं तयार 2 वेळा ते हात 2-3 वेळा त्याला हात फिरवावा लागतो. जसे गणेश मूर्तिकार जसे 4 वेळा हात फिरवतात तसे 4 वेळा एका भांड्याला, म्हणजे लहान असू दे, म्हणजे फिनिशिंग द्यायला पाहिजे, प्लेन करायला पाहिजे. लहान असू दे मोठं असू दे, 4 वेळा तर 5 वेळा तरी त्या हातात घ्यावं लागतं. 5 वेळा हातात घेऊन ते नंतर सुकून पुन्हा परिपक्व झाल्यानंतर भट्टीत घालून ते भाजावं लागतं. आणि भट्टीचा प्रश्न म्हटल्यानंतर आता लाकडं नाही, लाकडाचा प्रश्न मोठा. भट्टीला लाकडं जास्त लागतात, म्हणजे तो 25चा सड असू दे 100चा सड असू दे, भट्टीत भाजते वेळी त्याला लाकडं तेवढीच लागणार. एवढा 1 दिवसाचा लागणार, लाकडं पण तेवढी लागतात. त्याच्यामुळे जास्त केले तरी तेवढाच खर्च, कमी केला तरी तेवढाच खर्च. ही आहे भांडी भाजायची भट्टी. त्यात सुकी लाकडं टाकून त्यात गवत टाकून ती बंद करून समोरून आग टाकतात. इकडे ते हे करायची भांडी ठेवतात, कच्ची भांडी इकडे इथे कच्ची भांडी ठेवून ओके लाकडं गवत टाकून त्यावर मातीचा जाळ काढून बंद करून. किती वेळ लागतो एका भांड्याला? ते एका भांड्याला मला पूर्ण असं दिवसभर लागतो, दिवसभर ठेवा पुरी तयार व्हायला. भट्टीतून भाजून यायला पुरा दिवस लागतो. त्या लाकडाचा वापर जास्त होतो, साधारण लाकडं जास्त लागतात. ओके. आणि हे कम्प्लीट भांड मग तुम्ही रंगून वगैरे असं तयार झाले. आता कसं आले, अगोदर कसं होतं रंग काम न होतं, फक्त पिंजर आणि हळद काढल्यानंतर कार्यक्रम हळद होता. लग्नाचं जर लग्नाचे वापरतात त्याला हळद आणि पिंजर काढले की ते काम होतं. आता कसं यात कलर आलेले आहे, ते कुणाचे आता हाता आकर्षक वाटायला पाहिजे, आकर्षक आणि लोकांना पसंत पडायला पाहिजे. म्हणजे एवढे महागे जे कलर आम्ही रंग वापरतो जेणेकरून हाताला लागत नाही, कपड्यांना लागत नाही, ही चुका ध्याने घेऊन हे अशा प्रकारचे आता आम्ही जे गणपतीला कलर वापरतात, रंग वापरतात, तेच आम्ही रंग मातीच्या भांड्यांना पण वापरतात. बरोबर. रंगाची आता किमती वाढलेल्या आहे. मग हा फायनल प्रोडक्ट जो आहे तो कितीला लोक घेतात? आता हे आम्ही संक्रांतीचा जर सण म्हटल्यानंतर याच्यावर एक झाकण आणि एक हे मडकी पूर्ण 2 सेट देतात तुम्ही. 50 रुपयाला बाजारात घेतात. म्हणजे 52 रुपये आम्ही रक्कम ठेवलेली आहे, दर ठेवलेला आहे. पण कोणी काय हे तसे गिराईक आल्यावर तसं पाठ फिरावी लागतं, वारं आल्यावर पाठ फिरावी लागतं म्हणतात, ते काही खोटं नाही. एवढी भांड केली ती गेलीच पाहिजे शेवटी, घरात ठेवून तर काय करू शकत. हो, ते गेलीच पाहिजे ना, तरच कुठेतरी केल्याचं चीज होतं. तर बाजारात जर गिराईक नाही तर त्याचा करून उपयोग काही नाही, केले नसेल तर भेटत नाही, हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे ते करावी लागतात. मग हे एवढं सुंदर भांड जे आहे ते फक्त 50 रुपये तुम्हाला भेटतं, 40-50 रुपये. ते पण कसे 50ला देतो, 40ला देतो, 30 रुपयाला देतो, चढावड घालून असे होते. गिरायकांप्रमाणे वर खाली दर करावे लागतात. शेवटी आणलेला माल खपायला पाहिजे, बाजारात विक्री व्हायला पाहिजे. म्हणून ते नंतर आम्ही कसं काय नावीला गिरायकाला पोचायला 40 रुपये देऊया, चला 30 रुपये देऊया, करा. त्याची इच्छा असते घ्यायची, पण पैसे द्यायची इच्छा नसते. म्हणजे या एवढे काम केलं तुम्ही, एका मातीपासून एवढं चांगलं सुंदर भांड केलं, त्याला पण वर खाली दर करावे लागतात. पण आता जर बाजारात एका दुकानावर गेलात, किराणा दुकानावर गेलात, तर तो 10 रुपयाचा साबण आम्ही 9 रुपयाला मागत नाही, त्याला 10 रुपये द्यावं लागतं. हे मात्र तुमचं बरोबर. त्या दुकाना व्यापाराजवळ आम्ही 9 रुपयाला तो साबण मागत नाही, तर 10 रुपये किंमत, 10 रुपयात किंमत द्यावी. इकडे एवढ्या मेहनतीने तुम्ही करतात, चढवड दर भेटत नाही, असा प्रॉब्लेम झाला. पण काय करा, कला पत्करलेल्या शिकलेल्या आहेत, देवाच्या कृपेने ही दोन्ही कला शिकलेल्या आहेत. लोकांचा उपयोग होतो, नाटकाच्या माध्यमातून मनोरंजनाचा कार्यक्रम होतो, त्यात समाधान होतं. आणि मला एक प्रश्न विचारायचा आहे असा की आता तुम्ही बघितलं की जी मातीची भांडी जी आहे ती पाण्यासाठी वापरायची, चहासाठी वापरायची, जेवण तयार करण्यासाठी पण वापरायची, ती भांडी कुठेतरी लुप्त झाली. बरोबर. आणि आता हीच काही सांस्कृतिक सणांसाठी माती शिल्लक राहील, ही भांडी शिल्लक राहील. तर ह्यांचं पण तुम्हाला काय वाटतं, ही टिकणार अजून पुढच्या येणाऱ्या काळात, ही पण दम तोडतील बाकीच्या भांड्यांसारखी का ही पुढे चालणार? सांगू शकत नाही, कारण आता हळदी कुंकू माध्यम आला, प्लास्टिकची भांडी आली. हो, प्लास्टिकची भांडी आली, स्टीलची भांडी. स्त्रिया हे आमची चिली बोली म्हणतात, लहान मातीची भांडी आहे त्याला चिली बोली बोलतात, ती द्यायची वाण म्हणून. पण आता कसं ह्या सुधारित दुनियेत तुझ्या बाजारात अनेक प्लास्टिकची भांडी, शामडे डबे देतात, कोण आणि काय कोण देतात, म्हणजे प्रत्येक आपापल्या मनानुसार ते आपल्या परंपरा कल्चरकडे जरा दुर्लक्ष होत आहे, म्हणजे होत आहे. पण कसं आहे, मला
ही संस्कृती आहे, परंपरा आहे, ती जपलीच पाहिजे. मला आम्ही देवाला मानतोय, प्रत्येक हिंदू वासी देवाला मानतात. मग हीच परंपरा ती का मानत नाही? म्हणजे माझं काम असं, माझाच व्यवसाय असं नाही. प्रत्येक वेळेस जे पाहिजे सांस्कृतिक कार्यक्रमाला पाहिजे त्या प्रकारचं वापरायलाच पाहिजे. मला पण असं पण म्हणायचं आहे की प्रत्येक घरात जे आहे ते पिण्याच्या पाण्याकरिता तरी मातीचं मडकं हे असलंच पाहिजे. किती तुमच्याकडे भांडी असू दे, किती ॲक्वागार्ड असू दे, पण हे भांड तरी पाहिजे. का आता बाहेरून आल्यानंतर, उन्हातून आल्यानंतर एक तांबे तरी पाणी मातीच्या भांड्यातला प्यायल्यानंतर फ्रीजातले 4 तांबे प्याले त्याच्यापेक्षा 1 तांब्याचा आनंद भेटणार. हे मात्र 100% बरोबर आहे. असं म्हणून कसं आहे आता लोकांची मर्जी आहे. लोक आता सुधारित झालेले आहे, आता माध्यमिक शिक्षण पुढे गेलेलं आहे, पण तरी आहे ती संस्कृती जपायलाच पाहिजे आपण. आता तुम्हाला म्हणजे तुमच्या वडिलांनी किंवा आजोबांनी त्या काळातून तुम्हाला शिकवत तुम्ही आणला, तर ह्या पुढे तुम्ही काय म्हणता, काय तुमची ही कला जी आहे ती युवा पिढीने ती कला जोपासावी, जेणेकरून जरी नोकरीला कुठं गेल्यानंतर तरी पण त्याला ही कला आहे ती जोपायला हवी. फावल्या वेळेत ती कला आपण तयार करायला, मातीची भांडी तयार करायला पाहिजे, जेणेकरून येणारे गिराईक म्हणा किंवा जे गरजेचा माणूस आला तर त्याला पाहिजेत ती वस्तू पाहिजे. आता एक व्यक्ती मृत झाली त्याला ते मातीची भांड पाहिजेच. व ते आमच्या त्या गावठी पद्धतीने बोलायचं गेलं तर आम्ही ते मातीची भांडी वापरतात, ती फोडतात, पण ते आता प्लास्टिकची फोडू शकत नाही, ते कपाळावर आपल्या डोक्यावर मारून ते फोडणार नाही, पण ते पाहिजेत ते. मग त्याच्यासाठी ते करायला पाहिजे. आणि आपण जर जोपासली नाही तर कोण तिसरा येऊन अजून दुसरं कोण करणार? करतात, पण कसं त्याच्यासाठी खर्च 100 रुपयाची वस्तू 500 रुपयाला आणायला लागणार. आणि ते एक बिझनेस म्हणून करतात. बिझनेस करणारे खूप आहेत, कला करणारे कोण नाही आहेत. कला करणारे हातावर मोजायला पण नाही. कला करायला, आत्मसात करायला बघत नाही. कारण तयार झालेला माल ते आणतात, आमच्या तिकडे कर्नाटक पट्ट्यातून आणतात, पण एखादा गरीब माणूस 100 रुपयाची जी वस्तू घेणार त्याला त्या वस्तूला 500 रुपये द्यावे लागणार. उलट एखादं अंतर असणार, उदाहरणार्थ झरे बंबर ते तिराळीचं अंतर असणार, तिथून मोटरसायकल गाडीने यायला पाहिजे झरे बंबरला. मग त्याला तो मोटरसायकलचा खर्च किती? एखादा पायलट करून आला तर त्याला 200-300 रुपये घेणार, तिराळी ते झरे बंबरला 200 रुपये घेणार, अधिक त्यावर 500 रुपयाची ती वस्तू घेणार. म्हणून एखादं 100 रुपयाची वस्तू जर 500 रुपयाला पडते ना, तर ही कला असून काही उपयोगाचं नाही. बरोबर आहे, तो मग बिझनेसच मध्ये गेला, बिझनेस झाला. असं नको आहे. तर हे असे कलाकार होते कोकणातील जे खूप मेहनत करून ही कला जपतायत आणि एकदम चांगल्या प्रतीचा इकडे रंगवलेला मटका तुम्हाला क्षुल्लक किमतीमध्ये भेटतोय. दशावतार नाटक पण ते करतात, जागरण करून ही कला पण जोपासतायत. एक ॲप्रिशिएट करण्यासारखी ही गोष्ट आहे. धन्यवाद. तर कृष्णा शेटकर या कलाकाराशी आपण भेटलो. पूर्ण मातीचं मटकं जे आहे ते एका चिनी मातीपासून कसं तयार होतं, रंगवलं जातं हे पण तुम्ही बघितलं. अगदी क्षुल्लक रकमेवर ते विकलं पण जातं, दर वर खाली पण होतात, कारण की भांडी जी आहे ती विकली गेलीच पाहिजे. पण ही कला कुठेतरी लुप्त होण्याच्या मार्गावर आहे. नाही, अशा कलाकारांना आम्ही सलाम करतो. ते ती जिवंत ठेवून आहेत, जागरण करून दशावतार करून ही कला ते जपतायत. खरं तर आज ॲक्वागार्ड सगळ्याकडे भांडी वेगवेगळी आली, सगळे श्रीमंत आले, सगळ्यांकडे सगळं व्यवस्थित आहे, पण मातीच्या मटक्यातील जो गोडवा आहे, ज्या पाण्याला त्या थंडावा आहे, तो कोणीच देऊ शकत नाही. मी विनंती करेन की प्रत्येक माणसाने आपल्या घरात मातीचं एक तरी मडकं हे ठेवलंच पाहिजे, जेणेकरून त्यांना पण थोडं सहाय्य होईल आणि त्यांची कला पण पुढेही अशीच होत राहणार आहे. असेच एपिसोड आपण घेऊन येत असतो. जर तुम्हाला एपिसोड आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, सगळ्यांकडे शेअर करा आणि या कोकणच्या कलेला सगळ्यांपर्यंत पोचवा. मी मनीष सावंत, भेटू नवीन एपिसोडमध्ये.